नांगरून पडलेली जमीन उन्हाला पाठ देऊन पाडली होती. लय बाह्यांहून ढेकूळ सुद्धा फुटत होते, रान धापा टाकत होतं. मी आपला लिंबाची सावली धरून पडलो होतो. म्हसरं चरायचं सोडून तिथंच सावलीत रॅमटा देऊन बसली होती. मी पोलीस खात्यातनं रिटायर झाल्यापासनं बायकोनं माझ्याकडं गुर्र सोपवली होती. नोकरीत तरी काय हो, गुर्रच राखले की चौकदार राहायचा, दांडका आपटत उभं राहायचं. कोण दारू पिऊन येतोय, कोण भांडण करतोय, कोण पुढारी बनवून गाडीतनं पळतोय, सगळी जनावर शिंग मारायला टापलेली. आता प्रत्येकाच्या गळ्यात लोडणा घालायचा म्हणजे अवघडच काम आहे का नाही. पण असलं का, मी 38 वर्ष केलं आणि रिटायर झालो. 26व्या वर्षी भरती झालो तेव्हा मिसरूड बी फुटलेली नव्हती. आता 58व्या वर्षी रिटायर झालो. पोलीस म्हणून लागलो आणि हेड कॉन्स्टेबल म्हणून रिटायर झालो. तशा 10-5 परीक्षा दिल्या असत्या म्हणजे फौजदार पद वालांडलं असतं, पण नाही जमलं मला. खातं आमचं लय आळशी. टक्ष्यालावानी टाकल तिथं बसायचं, हितच का असं नाही विचारायचं कधी. तुम्हाला सांगतो, आमच्या तरुणपणी एक सिनेमा निघाला होता माणूस नावाचा. ओ काय बन्नट सिनेमा सांगतो, असा भारी सिनेमा आई शपथ खावा बघितला नाही. शाहू मोडक नावाच्या नाटानं गणपत हवालदार उभा केला होता. काय त्याची चाल, काय त्याची रोबाब, गडी भाबडा सरळ मार्गे, वाट चुकलेल्या नायिकेला मार्गावर आणू बघणारा नायिका, नायिका वेश्या. राव काय सिनेमा काढला शांताराम बापूने. हा, मामाचा खून करून तुरुंगात जाणारी ती नायिका हॉटेलातल्या पोराजवळ निरोप पाठवती. प्रेमासाठी जग सोडू नको, माणसं हुंदकायची की. एकदा का हुबळेकर गाणं म्हणायला लागली, आता कशाला उद्याची बाद बघ उडून चालली रात. पब्लिक लगे जागे उडवलायचे की काही लय छकळली की शिट्ट्या बी हाणायची. राव मुंबईच्या सेंट्रल टाकीला हा सिनेमा बघितला. वाशिन मी 22 वर्षाचा. गणपत हवालदारागत कोट घालून मी काठी आपटत आपटत जायचो. म्हणजे आमची तब्येत काय शाहू मोडकासारखी एवढी कमावलेली नव्हती म्हणा. आपण गावचा चारा रानचा वारा पिऊन आम्ही बी दगडी गुंडीकत झालो होतो. तेव्हा माणसं लय आडानी, पोलीस बघितला का घाबरायची. आणि आता आता फौजदाराला बी भीत्या दाखवत्यात. लय मोर गेली माणसं. कायद्याची पुस्तकं घरी आणून वाचत्यात आणि पोलिसाला कायद्यात धारत्यात. आता पहिल्यावानी नोकरी करणं काय सोपं नाही राहिलं. 24 तास सावध राहावं लागतंय. कवा कोण कशात अडकवल काय सांगता येत नाही. मी आपला जुन्या आठवणीत रमलो होतो तेवढ्यात आलीच की माझी बायको. तोंडाचा फटकळपणा सोडला ना तर माझी बायको लय गुणी बघा. अहो सगळा संसार तिने सांभाळला. 7-8 एकर बागायत रान एकटीने सांभाळलं तिने. कवा कोणाला बोडवे लावू दिलं नाही. खरी पतिव्रता नागिनीगत सळसळत राहिली. लय जालिम पाणी हा, नाही तो गाव काय शान आहे वय आमचं. अहो फौजी पोलीसवाला म्हणलं का त्यांच्या बायका यांचा डोळा. अहो ज्यांनी देश राखायचा त्यांच्या रानात गावानं तनसडी राहू द्यायची नाही. लय वाईट जमाना बघा. पण असल्या नासक्या गावात बी हे माझी बायको चांगली राहिली. तिनं आल्या आल्या तोंडाचा पट्टा वाजवायला सुरुवात केली. काय लाज आबरो आहे का नाही, हा आरामात झोपलाय, हे डोबरा कशाला सावलीत बसवल्या, जाऊन पाण्यात बसा की म्हणावं. तिनं 2 वादाड्यात म्हशी उठवल्या आणि खाली ओढ्याकडं आणल्या. जनावर बी गेली मुसमुसत आणि जाऊन बसली डोहात. काय जाळण बिळण गोळा केलं का नाही. अगं तू काय पूर्वजन्मी DSP होती काय, साईबाबानी खेकत ती माझ्या अंगावर. अहो सहज म्हणलं, बसल्या बसल्या 4 वाळल्या काटक्या गोळ्या कराव्या. उठा उठा, हात धुवून घ्या, भाकरी खावा. अहो चटक्या उठलो, वाड्याला गेलो. ओढ बी आता मरत चालल्या गत आटायला लागलेलं. एका बारक्या डबक्याजवळ हातपाय धुवायला गेलो तर तोंड वर करणारं मासं दिसलं. नाही म्हणलं तरी पितळीभर मासा असतेन की. जाताना डबा खापसायचं, एखादं डॉबर घेऊन त्यात येऊन बसना म्हणजे मिळवलं सगळा रॅंदा व्हायचा माशांचा. मी हातपाय धुतलं, टावेलनं पुसलं, लिंबाच्या सावलीखाली आलो. बायको 50 येत आली तरी लय गोरी पान टवटवीत बघतच राहिलो तिच्याकडं. हो काय बघताय काय. नाही अजून 18 पोरीवानी दिसते तू, येड आहे का खोळय ऐकल कोणीतरी जेवा आपलं गप. नाही काय बी म्हण, पण तुझा गोरेपणा अजून तसा कायम आहे बरं का. जेवताय का जाऊ घराकडं. वय वाढलं तसं तरुण पण वाढायला लागलं तुमचं. जेवा गप.
नाही तू भी जेव की, आता हे कशाला सांगायला पाहिजे, मी भी न जेवतच आली, पण मला सांगा आई यंदा या रानात काय करायचं, जुंदळ्याला ठेवूया का, नाही काय नको, पाखरू एक कणीस भी ठेवायचं नाही, मग ऊस करू, हा मी भी तेच म्हणते, खावा काय पाहिजे ते खावा, खावा की अहो सांडगा आणलाय, अंड्याची पोळी आणली, अगं पर मला मासा पाहिजे, माना सांच धरून देतो की परतून तव्याव, बघा फसशील, मास आणायचं काय नाही, मास आणा तुम्ही, पण घोट बीट मारायचं नाही सांगून ठेवते, ते बघू जावायचं तवा, पण मला आत्ता सांग आत्ता काय टाईम लागला तुला, अहो त्या लाल्याचं लगीन ठरलंय, कोण तो जिंजा पकडू आहे, त्योच त्यो बाप तसला कोल्यावानी लाबाड, नाही पण त्याला पोरगी द्यायची दुर्बुद्धी कोणाला सुचली, पोरगी चांगली आहे जाधवाची पोरगी, जाधवाची पोर असलं गावावरनं कोंबडं वावळून टाकल्यावानी, पुण्याजवळ जाधववाडी नावाचं गाव आहे तिथली पोरगी बघा, पोरगी आहे चांगल्या घरातली, मला सांगा तुमची भन बी त्याच गावात आणि त्याच वाड्यात दिली ना, आईला मग मला कसं यांनी पोरगी बघायला नाही नेलं, कमाल करताय तुम्ही बी, बाप बिलंदर बेटा कलंदर, तुम्हाला नेऊन काय लगेच मोडायचं वय त्यांना, गरज गरज माणसं लय बनेल बरं का, पोलीसवाले तुम्ही असल्या कामात तुम्हाला कोण नेणार आहे मला सांगा, नाही नाही मला नेलं नाहीतरी गप असणार नाही मी, बाबू कलागती म्हणजे महा हराम खोर माणूस, याचं कार्ट ते लाल्या बापाच्या पुढं चार पावलं, गाव नाशिवलं की बापल्या कानी, अहो जे करतीन ते भरतीन, नाही नाही असं म्हणून चालत नाही बरं का साजरा बाय, एवढी चरबी भरून आणू का हिरीतनं गार पाण्याची का, वाडा काय लांब आहे का, अहो मसरानी पार वाड्याच्या पाण्याची वाट लावली, आता आणते चरबी भरून मी, काय नग पाय घसरून हिरीत पाडल्या केवड्याला पाडायचं, मी काय मान खटावकडची आहे का, हा कृष्णा खाटची मी, मग मला येतं पावायला, असं का, आम्हाला नव्हतं माहिती तुम्हाला पावायला येते, बायको पाखरागत फडफडत गेली, गार पाण्याची चरबी घरून भरून घेऊन आली, साखरेवानी गोड पाणी किती पिऊ आणि किती नको असं होऊन गेलं बघा, गटा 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 पाणी पेलो, टाळक्यात जाधववाडीची पोरगीच बसली होती, चार वाजाय पाण्यातली मसर उठवली, वड्याकडनं हिरवं दातलंच चरायला लागली ती, तवर मी मकेच्या कडवाळाचं वजं काढलं, लिंबाखाली आणून टाकलं, लाल्याचं लगीन ठरलं, तुला कोणी सांगितलं, मुकिंद्रावेच्या बायकून सांगितलं, चार माणसं निहून गपचिप कारभार केला असणार त्या बाबेनं, पण आखीनं निदान मला तरी कळवायला नको होतं का, हा एका वाड्यात राहते त्या, काय त्यांना तरी कळतंय, त्या रानात गेले अहो गपचिप मिटिंग घेतली असेल तुम्हाला सांगते, नाही तर या जून दोडक्याला कोण पोरगी देणार मला सांगा बरं, नाही मला वाटतं हे पोरीची परिस्थिती खराब असेल बरं का, तसं बी असं कुठं जमत नसले हो काय करते मग माणूस, नाही आखीला बेटायला पाहिजे, आखीला बेटल्याशिवाय काय बी कळणार नाही, तुम्हाला आहे ना बहिणीकडं जायचं कारणच लागतंय बघा, बहिणीकडं आणि आईकडं जायला कारण लागत नाही तुला सांगतोय, माणसाला आठवण आली आईची बहिणीची का लगा उठाव गपचेप निघून जाओ, तुमच्यामुळं आहे ना बर्मदेव सुद्धा हात टेकल बघा, मी जोर जोरात हसायला लागलो, दिवस मावळताना आम्ही मसर घरी आणली दावणीला बांधली, जेवण झाल्यावर टाकू म्हणलं कडवळ, आता करू द्या रवंथ त्यांना, पाय मोकळं करायला पाराकडे गेलो, भितडाव मांजरीची पिलं बसल्या गत पायरावर माणसं बसली होती बिडी वडत, बसून बसून माहिती काढली सगळी, गोष्ट होती खरी, 10 तोळ सोनं घालून 25,000 उचलून द्यायचं होतं, 7-12 18 एकर जमीन सोडली तर बाप लेखाकडे होतं काय दुसरं, 1 चोरटा आणि 1 लाबाड 2 प्याताडी गांजा एका चिलमीनं फुकत्यात बापले, पोलीस केस नाही असा महिना जायचा नाही, अहो पेरताना एक काकरी दुसऱ्याच्या रानात पेरणार, झऱ्याव स्वतःचं पाणी भरून झालं का झरा खाडळून टाकणार, बैल कुणाच्या बी रानव्यात बांधायचे, दुसऱ्याच्या गाडीतलं पेट्रोल पळवायचे, सायकली चोरून ऐकायचे, अहो सभेला गेले तर पायतानाचं 2 जोड उचलूनच आणणार, हातबट्टी चालवणार, जमल तेवढं वाईट काम करणार, दारुड्याची उदारी थकली की तुझ्या बायकोला पाठव असं म्हणणार, अंगणवाडीच्या मास्तरणीची पाठ धरणार, अहो कोलाटणे बेकारणे कलतवाल्या बाया सापडल तिथं धरणार, बरं बोलायची सोय नाही, गावात एखाद्यानं विरोध केला का बापल्या काने पाठ धरलीच म्हणून समजा, माझा त्याचा अजून सामना नाही म्हणा, आत्ता कुठं मी रिटायर होऊन 4 महिने झाले फकस्त, बायको मी म्हणते कशाला गावाच्या भानगडीत पडताय,
म्हणून मी पडत नाही, नाही तो बाप लेकाला 40 कलम लावून आतमध्ये टाकल मी। त्यांना वाटतोय गावात आपला कायदा चालतो, पण सरकारी कायदा काय बाक काढतो ते कळलंच पाहिजे त्यासनी एकदा। मासं धरायचं काय त्या दिवशी जमलं नाही, रानात ना हालायला लय उशीर झाला। म्हणलं आता आयतवारी धरू, उद्या शनिवार मारुतीचा वार, तेलवात लावायला लागतोय, कशाला वाशाट करायचं कारण। बहिणीचं एक पोरग घरी आणून ठेवलं होतं, ते शिकायचं कम्प्युटर, त्याला मोटरसायकल बी घेऊन दिली ती, वरच्या कामाला मला मदत करायची ते। मी त्याला सुरक्षा म्हणायचं सुरक्षा। आयतवार उजाडल्यावर मी त्याला म्हणलं काय करतो काय सुरक्षा, नाही कम्प्युटरमध्ये का प्रोग्राम फिट करायचा मला दिसना वय मी रंगवतोय ते। नाही मासदार येतो का, आता हे मारा मागायचं काम तुम्हाला कोणी सांगितलं? लेका इंग्लिशमध्ये गोरा साहेब सुद्धा मासे धरतोय। ए रिकाम टेकड्याचे ना देत आजोबा, आपण आजोबा मला आहे ना 100 रुपये पाहिजे पेट्रोलला, शिवाय जीनची पॅन्ट घ्यायची मला, पीटर इंग्लंडचं शर्ट बी घ्यायचं मला, जा तुझ्या आजीला माग। नाही आजी म्हणाली होय, पण आजीनी तुमची परवानगी मागायला सांगितली मला। वा रे वा गा, म्हणजे आधी लगीन ठरवायचं, नॉमिनल सुपारी फोड्या आम्हाला बोलत होय, काय समजायचं ते समजा, पण मला नवीन ड्रेस पाहिजे। देऊ की नवीन ड्रेस देऊ, पण एका आरटीओ देणार, सकाळी आपल्याला मोटरसायकलवर जाधववाडीला जायचंय। अहो जाऊ की, माझी मी पुस्तकं आणायची, पण तुम्ही काय काम काढलं? तुझ्या आईकडून जरा मला घ्यावड्याचं बी आणायचंय। आणा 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 की, आमचं काय नाही। काय रे सोरशिया, तुझा कोर्स कवा पूर्ण होतोय? नाही तसा कोर्स पूर्ण नाही होत, आपण आपलं शिकत राहायचं। हा शिका शिका, म्हातार वस्तवर शिका तुम्ही। आम्हाला सांगा आजोबा, आजोबा तुमचं शिक्षण किती झालं? अरे मी चौथे पास, पोलिसाला किती लागतं असं शिक्षण? आता पदव्यांची संख्या वाढली, तशी बेकाराची संख्या बी वाढली की नाही? तसं काय नाही, हा गुणवत्ता असेल तर नोकरी मिळतोय। तुमच्या काळात अपात्र लोकांनी जागा अडवल्या म्हणून आत्ता आमची अडचण होती। हे बलता उशीर झाला की तू? ए सारजा, अग तुझा जावाय बघा पॉपटवाने बोलायला लागला पटा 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 पटा। जोशवाने होणार सांगायला पहिला नंबर, कवा पुस्तक वाचताना बघितलंय का त्याला काय तर म्हणे इंजिनियर होणार? आत्ताच लाग सडका मोजायला, तसला इंजिनियर नाही होणार मी। अरे कसला का असं ना, सिलेंडर संपलंय, जा कालपासनं बोंबलती मी याच्या माग, बदलो ना सिलेंडर, बदलो ना सिलेंडर। वय म्हणतोय दुसरंच काहीतरी काम करतोय, आलं बघा दोस्त त्याचं। आता आता बसतील कॅशिटी लावतील आणि बसतील गाणी ऐकत। नातवाला काय वाटलं कोणा ठाव, त्यानं मोकळा सिलेंडर उचलला, दोस्ताला गाडीव घेतला, गेला सिलेंडर घेऊनच परत आला आणि लावली कॅशिट। कहो ना प्यार है। लागली पूर गप्पा मारायला। मी बायकोला म्हणलं खरं म्हणजे ही कॅशिट आहे ना, ही कॅशिट आता आपण लावली पाहिजे, गाणं ऐकत आपण नाचायला पाहिजे। चल वरच्या खोलीत जाऊ, काय जेबीला हाड आहे का नाही? ना तू आलाय लग्नाला, काय बोलताय तुम्ही? अगं पण देवानंदला बघितलं का तू कसा दिसतोय अजून बी? त्याला निस्त दिसायचं असतं, रानात खुरप घेऊन भांगलायचं नसतं त्याला। एवढं तरुण पण होतो जायला, काय फोटो काढून आल्बम मध्ये लावायचा का तुमचा? अगं माणसं जिवंत हितावर मजा करायची। बर उद्या मी चाललो ताईडीकडं, काय शेंगा मिरची घेवड्याचं बी आणायचं असेल तर सांग। तिला कशाला त्रास देताय तुम्ही? हा तिला कसला त्रास, काय कमी काय आहे तिला? पण जाताय का आम्हाला सांगा? उद्याच्याला जातो सांगितलं की, गावच्या पत्रावळी वळायला जाताय ना? हा नाही तर त्या लाल्याचं लगीन मोडाय जाल तुम्ही, कारणाशिवाय त्यो कुरड घेऊन आपल्या मागं लागल। माणसानं आपण आखून घेतलेल्या रेगेत चालाव, त्यो मीरदेव पानपट्टीवाला कसा सोन्यावानी संसार चालला होता त्याचा, एका पोलिसाच्या नादानं दारू प्याला आणि मोटरसायकलला धडकून मिळाला। अगं मी पोलीस आहे, मला कोण फासतंय? पोलिसाला तर सतरा वाटा बॉम्बला। मला सांग उद्या जाऊ का नको? उद्याचा उद्या, त्यो चहा घ्या, म्हातारपणात माणसानं कसा आराम करावा। आता हानी पाहिताना न जावा तवा म्हातारपणाचं कौतुक सांगते माझ्या, ना तू आलाय घरात, माझ्या टाळक्याचा एक केस तरी पिकलाय का अजून सांग बरं मला? कौतुक सांगते मला, तू झाली असेल म्हातारी, हा जाऊन बस विठ्ठल रुक्मिणीच्या देवळात हरे हरे कर। आताशी 58 वर्ष लागलंय मला, तुझं वय 48, तुला 16 पोरगे झाले हो, तुझ्या 32 तिचं बी लगीन झालं, आता ना तू झालाय 16 वर्षाचा, काय आकरेत वाटायचं कारण नाही।
माझं आयुष्य 85 वर्षाचं. ज्योतिषानं सांगितलं मला अजून 27 वर्ष मला काही काळजी नाही बघ. तुम्ही पोलिसात जायच्या परिस मास्तर का नाही झाला? मास्तर झालो असतो तर तुझ्यासारखे बायको भेटले असते का मला? बसा काय बी बोलायचं, चहा प्या तू. हा चाय आली त्या चहा हो. बघता बघता वर्ष उलटली. अहो किती लवकर माणूस म्हातारा होतो नाही का? पुन्हा आली का पहिल्या गाण्या होतो? चुकलं बरं कालवण काय करू सांगा? अंड्याचं पिठलं कर चांगलं चणचणीत. मला सांग हे मांजरिका सारखे मांडी बसाय बघती. अहो ती मांजरीनं व्यायला झाली पॉड बघा की कवडं झालंय तिचं. कालपासनं वरडती ये म्हणजे ये माझ्याजवळ बस. म्हणजे मी मांजरीला जवळ घेतली. मांजरी व्यायला झाली ना का पाठ नाही सोडत बघा. सारखं माणसाला चिकटून बघाय बसती. राती हांतरुणात शिरती. मांडी घालून बसलो ना आपण का मांडीव भिवून बसती. बायकोच्या पदराखाली शिराय बघती. मी दूध गरम केलं मांजरीला पाजलं मग बसली माझ्या लुंगीत येऊन. मी पेपर घेतला ना बसलो वाचत. पण मांजरी कुठं मला वाचू देती? हा ना सारखी अंगाचं इटोळं करायची. मान माग न्यायची. निर्णयाची जागा चाटायची. पोटात पोरं फिरती आहेत हे वर्ण दिसायचं. तायडीच्या वेळे ही माझी बायको गरबार होती. 8वा महिना होता तेव्हा बायको पोट उघडं करायची आणि मला म्हणायची जरा बारकाईनं बघा पोटात पोर फिरतंय. खरं होतं तिचं बरं का? बगल मारल्या गत पोरडूस नि द्यायचं. बायको हसायची. बायकोला कौतुक वाटायचं. पण मला मात्र काळजी वाटायची. आता मांजरीच्या पोटात पण पिल्लं फिरताना दिसायची. मांजरी काय ग बसत नव्हती. सारखी माझ्या तोंडाकडं बघायची. मी तोंडावर ना हात फिरवला का मांजरीला बरं वाटायचं. अग सरू लेख बाळंतीन होणार बरं का? ते खो काय बघा त्यात फाटकी चादर टाकून ठेवा. कालपासनं अंगाशी जाट आहे बघती ही. मांजर व्यायला झाली ना का माणसाला धरून राहती बघा. फिरवा फिरवा तिच्या तोंडावर ना हात फिरवा. अग पण वाटीवर दूध आणखी कोमट करून. आत्ता कुठली पिणार दूध ती? पिली तर आत्ताच पिल ग. पोर झाल्यावर 4 तास काय ती खोकस वाढणार नाही बघ. बायकोनं दूध गरम करून दिलं. गटा गटा पिली दूध. अंगाचा मुटकोळा करून माझ्या लुंगीत झोपली. 15 मिनिटानं उठली तेव्हा लुंगी एका जागी ओली झाली होती. मी मनात म्हणलं आता काय खरं नाही हिला खोक्यात ठेवून द्यावं. खोक्यात ठेवलं पुन्हा झोपलो. मग मात्र आरडायला लागली. माझ्या डोळ्यात पाणी आलं. मागं बघतोय तर वाघ्या रंगाचं पिल्लू बाहेर आलं होतं. तोंडाकडनं बाहेर आलं होतं. मागच्या पायाची खोक्याला आटण लावून मांजरीनं तोंड वासून गळा काढला. फस दिशी पिल्लू बाहेर. लागली जीवेनं स्वच्छ करायला. पहिलं पिलू स्वच्छ केलं लय देखणं पिलू. नाळेचा पांढरा चिकट धागा पोटाजवळ चिकटलेला. 15 मिनिटानं पुन्हा मांजरी वरडली. दुसरं पिलू पडदिशी बाहेर आलं. ते बी वाघ्या रंगाचं. फकस्त त्याच्या मानेव पांढरा पट्टा होता. लागली स्वच्छ करायला. मी मांडी घालून जवळच बसलो. केविल वाना चेहरा करून माझ्याकडे बघायची. बायको सायपकात गुंतलेली तरी आदनं मधनं येऊन बघून जायची. तिसरं पिल्लू झालं ते लय देखणं पिल्लू. हा पांढरं फेक कपाळावर मोठी वाघ्या रंगाची टिकली होती. पाठीव 2 तासल्याच रंगाच्या बारक्या टिकल्या बी होत्या. शेपूट वाघ्या रंगाचं. बाकी सगळं अंग दुधात धुतल्यागत पांढरं फेक. मी बायकोला म्हणलं हे पांढरं पिळलू आपण पाळायचं. घरभर मांजराचं खिल्लर करा तुम्ही. 2 बोक ओंडगेवानी गावभर फिरतोय. खायापुरतं घरी येत यात. आणखी ही पिढा कशाला पाळायची? अग बोक काय घरात राहणार आहेत का? मग कुठं काय सोसायटीत निवडून जाणार का? हा म्हशीचा सगळा रती ही गाढव पितोयात. मी काहीच बोललो नाही. कोंबडीचे 2 अंडे उकाडले सोलली गार केली. तांबणात बारीक करून तुकडं करून मांजरीला खायला घातले. मांजरीनं बी ती गबा गबा खाऊन टाकली. पिल्लं अंगाला चिकटाय लागल्यो. मांजरी गाढ झोपून गेली. मी आपला तिच्या अंगावरनं हात फेरवत बसून राहिलो बघा.